नमस्कार. आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मालवणी वड्याचे पीठ कसे करायचे ते. त्यासाठी मी इथे हा घेतला आहे रेशनिंगचा जाड तांदूळ. तुम्ही तुमच्या गावचे तांदूळ असतील तर पण घेऊ शकता. हे रेशनिंगचे जाड तांदूळ 18 ते 20 रुपये किलो मिळतात आणि या 1 किलो तांदळासाठी मी इथे घेतला आहे, हे पहा, पाव किलो गहू घेतलेत मी, पाव किलो ज्वारी घेतली आहे, ही चणा डाळ आहे ती मी 150 ग्रॅम घेतली आहे, उडीद डाळ मी 100 ग्रॅम घेतली आहे, धने मी 25 ग्रॅम घेतले आहेत, मेथी मी 13 ग्रॅम घेतली आहे. हा बघा, हे एवढे 2 चमचे घेतले आहेत, पण चमचे हे सर्वांचे सारखे नसतात ना, म्हणून मी ग्राम मध्ये घेतली आहे बघा एवढी. आणि बडीशेप पण हे 2 मोठे चमचे आहेत, ही पण 13 ग्राम आहे. बडीशेप हलकी असते म्हणून तुम्हाला जास्त वाटेल, हे बघा. आणि हे तांदूळ आहेत ना, मी चांगले धुवून एक 2 ते 3 दिवस पंख्याखाली कडकडीत हे बघा अशा प्रकारचे सुकून घेतले आहेत. जर तुम्हाला काही कारणामुळे तांदूळ धुवायला जमले नाहीत पावसाळ्यात वगैरे, तर तुम्ही टॉवेल ओलं करून त्यावर हे टाकून तांदूळ असे चोळून पुसून घेऊ शकता. आता आपण याची भाजणी करून घेणार आहोत. भाजणी म्हणजे चकलीच्या भाजणीसारखी आपल्याला करायची नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ही प्रोसिजर नीट पाहावी लागेल. आता मी गॅस ऑन केलाय आणि ती हाय फ्लेमवरून मी आता मीडियम फ्लेमवर गॅस घेतला आहे. आता मी हे तांदूळ आहेत ना, मला जसे जमतील म्हणजे मी तव्यामध्ये माझ्या जेवढे राहतील तेवढे मी असे टाकून भाजून घेणार नाहीये. माझ्या हाताला जेवढे गरम लागतील तेवढे मी गरम करून ते तव्यामध्ये घेणार आहे. तुम्ही तुमची भाजणी ज्या भांड्यामध्ये भाजता त्यामध्ये तुम्ही भाजू शकता. तर हे पहा, या चमचा घेतला आहे. आता मला फक्त हे तांदूळ गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे माझ्या हाताला चांगले असे कडकडीत असा हात माझा असा ठेवला ना आपण हवा की लगेच सुटायला हवा. असा हातातून तांदूळ सुटतायत म्हणजे आपल्याला ते सहन होत नाहीयेत असे आपण हे गरम करून घ्यायचे आहेत. सगळे तांदूळ भाजायचे नाही आहे. जसे आपण हे तांदूळ गरम करून घेतले आहेत त्याच प्रकारे आता आपण गहू आणि ज्वारी पण गरम करून घेणार आहोत. आता मी हे गहू पण असेच गरम करते आहे. हे सर्व गरम करण्याचं कारण काय आहे तर आपलं धान्य ना थोडंसं दमट असतं आणि हे आपण असं तव्यावर थोडंसं गरम करून घेतो ना, त्यामुळे त्याच्यामधला दमटपणा निघून जाऊन ते पीठ आहे ना आपलं वड्याचं चांगलं आणि बरेच दिवस टिकतं. म्हणून आपण हे असं करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते. आपले गहू पण चांगले गरम झाले आहेत. यानंतर आपण हे सर्व पण भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे गरम करायचं नाही आहे. आता चणा डाळ आपल्याला तशी बऱ्यापैकी भाजायची आहे, म्हणजे एकदम काळी करायची नाही आहे. मी तुम्हाला दाखवेन मी भाजून झाली की. आता माझा गॅस आहे मीडियम फ्लेमवर. काही मी भाजून घेते चणा डाळ, त्यानंतर मी उडीद डाळ पण भाजून घेणार आहे. चणा डाळ मी इतपत भाजून घेतली आहे बघा, आणि आता मी उडीद डाळ भाजते. तुम्हाला जर तसं कळालं नाही ना तर तुम्हाला माहितीच आहे की डाळीला एक प्रकारचा असा हिरवट असा वास असतो. तर तुम्ही पाहायचं भाजून झाली की, म्हणजे काळी करायची नाही आहे. अशी चमच्यात घेऊन थोडीशी वास घेऊन बघायचा की त्यांचा हिरवट वास गेला आहे का, मग आपण गॅस बंद करून टाकायचा. आता माझी ही या डाळीचा वास गेला आहे हिरवट, तर मी आता ही डाळ काढून घेणार आहे उडदाची पण. यानंतर मी मेथी भाजून घेते. आपली मेथी आपल्याला करपवायची नाही आहे, नाहीतर आपलं पीठ कडू होईल. थोडीशी आपण अशी पिवळसर करून घ्यायची आहे मेथी. मेथीचा भाजल्यावर वास येईल तुम्हाला की मग लगेच गॅस बंद करायचा आपण. आता आपल्याला धने आणि बडीशेप अगदी काळजीपूर्वक भाजायचे आहेत. गॅस माझी मीडियम फ्लेमवरच मी ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरच आपण हे सर्व भाजून गरम करून घ्यायचं आहे. आता धन्यांना भाजले ना धने की एक प्रकारचा वास येतो, तुम्हाला माहित आहे. मग आपण हे धने पटकन काढून घ्यायचे आहेत, करपवायचे नाहीत हा. आता बडीशेप पण मी तसेच भाजून घेत आहे.
बडीशेपला पण बडीशेप भाजले ना की एक प्रकारचा छान असा वास येतो. मग आपण गॅस बंद करायची. तुम्ही ही भाजणी आणि हे तांदूळ, गहू, ज्वारी जेवढे छान गरम करून घ्याल ना तेवढे तुमचे वडे खमंग होणार आहेत. त्यामुळे हे सर्व तुम्ही काळजीपूर्वक करा. चला, माझे बडीशेप पण छान भाजले आहेत. मी गॅस बंद करते. अशा प्रकारे मी हे सर्व गरम करून छान असं, आणि हे बघा मला हवं तेवढं भाजून मी कसे भाजले आहे बघा. भाजलं म्हणजे काळपट केलं नाही आहे मी, एवढंच भाजलं आहे. आता मी हे सर्व एकत्र करणार आणि पंख्याखाली एक अर्धा तास थंड होईपर्यंत ठेवणार आहे. आणि त्यानंतर मी घरघंटीवर हे सर्व मिक्स करून दळायला देणार आहे. तुम्ही घरघंटीवर दळायला देत असाल तर त्या ताईंना तुम्ही सांगा की 3 नंबर चाळणीने आम्हाला दळून द्या. आणि जर बाहेर तुम्ही चक्कीवर दळायला देत असाल तर त्याला सांगा एकदम बारीक रव्यासारखं आम्हाला दळून द्या. तर आता आपण हे पंख्याखाली ठेवून अर्ध्या तासाने दळायला देऊ. आपली मालवणी वडे पीठ भाजणी दळून तयार आहे. तुम्ही जेव्हा वडे करणार तेव्हा डब्यातून एका सुक्या चमच्याने बाहेर काढून घ्यायची आपल्याला हवी तेवढी. बाकीची अशीच डब्यात बंद करून ठेवायची आहे. जर याला ओला हात लागला ना तर ती चांगली टिकणार नाही. आणि मी याचे वडे कसे करायचे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी दिलेल्या टिप्स वापरून तुम्ही पण अशी भाजणी तयार करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.